हॅलो फ्रेंड्स, मी मुकुंदा माळी सर BFC इंग्लिश या आमच्या YouTube चॅनलवर आपलं स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओ लेक्चरच्या माध्यमातून आपण इयत्ता 7वीच्या टेक्स्टबुक मधील लेसन नंबर 2.4 पुटिंग टुगेदर अ क्लास मॅगझिन या लेसनचे इंग्लिश वर्कशॉप अभ्यासणार आहोत. त्यासाठी मित्रांनो हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. वेलकम बॅक फ्रेंड्स. 2.4 Putting together a class magazine English workshop. Question number 1. Write to a friend, cousin or relative about a problem that you have to face. Ask for his or her advice. मित्रांनो, या प्रश्नामध्ये तुम्हाला सामोरे जावे लागणाऱ्या एखाद्या समस्येविषयी तुमच्या मित्राला किंवा मैत्रिणीला किंवा चुलत भावंडाला किंवा एखाद्या नातेवाईकाला पत्र लिहायचे आहे व त्याविषयी तिचा किंवा त्याचा सल्ला विचारायचा आहे. चला तर आन्सर बघूया. आन्सर: डिअर उमेश, आय फेसिंग अ प्रॉब्लेम इन आवर स्कूल. आवर इंग्लिश टीचर insists that all of the us speak and converse in English in the class. Though I make up my mind, I become nervous and cannot speak in English with my friends. I have enough knowledge of English, but I feel confused while talking. Dear Umesh, please help me to come out of this problem. Advise me how to speak English fluently without fear. अशा प्रकारे मित्रांनो या ठिकाणी हे पत्र लिहिलेले आहे. चला तर नेक्स्ट क्वेश्चन कडे जाऊया. क्वेश्चन नंबर 2. ॲक्टिव्हिटी प्रिटी पेपर बर्ड्स. Look at the picture given below. Write the instructions for making this pretty paper bird using the clues given with the pictures. मित्रांनो, आपल्याला पुढे दिलेले चित्रे बघायची आहेत व या चित्रांसोबत दिलेल्या शब्दांचा उपयोग करून सुंदर कागदी पक्षी कसा तयार करायचा त्या सूचना लिहायच्या आहेत. चला तर आपण या सूचना पूर्ण करूया. टेक अ पेपर, ड्रॉ अ सर्कल, cut out the circle, fold the round paper, cut along the center, take one part, fold in the direction of the arrow, fold again as shown, cut as shown, fold upward. Now form a beak. Your bird is ready. अशा प्रकारे मित्रांनो एक कागद घेऊन या ठिकाणी दिलेल्या स्टेप बाय स्टेप पद्धतीने आपल्याला सुंदर असा एक पक्षी तयार करायचा आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही अजूनही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा. तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा व बाजूच्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑन नोटिफिकेशन ऑन करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळेल. चला तर आपण लँग्वेज स्टडी अभ्यासूया. लँग्वेज स्टडी. यू हॅव सीन लास्ट इयर that there are 4 types of sentences: statements, questions, commands and exclamations. Some sentences contain negative words like not, no, never and have a negative meaning. मित्रांनो, आपण इयत्ता 6वी मध्ये वाक्यांचे 4 प्रकार शिकलो आहोत. स्टेटमेंट्स म्हणजे विधानार्थी वाक्य, क्वेश्चन्स प्रश्नार्थी वाक्य, कमांड्स आज्ञार्थी वाक्य व एक्सक्लेमेशन्स म्हणजे उद्गारवाचक वाक्य. असे वाक्यांचे 4 प्रकार आपण शिकलो आहोत. या काही वाक्यांमध्ये नॉट, नो, नेव्हर यासारखे नकारदर्शक शब्द असतात व त्या वाक्यांना आपण नकारार्थी वाक्य म्हणत असतो. चला तर आपण दिलेले पुढील प्रश्न अभ्यासूया. दिलेला पहिला प्रश्न आहे आपल्याला, कॅन यू टर्न द फॉलोइंग कमांड्स ऑर ऑर्डर्स इनटू निगेटिव्ह वन्स. मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला काही आज्ञार्थी वाक्य दिलेली आहेत. त्या वाक्यांना आपण नकारार्थी करू शकतो का, अशा प्रकारचा आपल्याला हा क्वेश्चन दिलेला आहे. या ठिकाणी दिलेले एक्झाम्पल बघूया. पुट ऑल द इन्ग्रेडियंट्स टुगेदर. निगेटिव्ह सेंटेन्स कसे होईल ते आपण बघू. डोंट पुट ऑल द इन्ग्रेडियंट्स टुगेदर. चला तर पुढील वाक्य आपण निगेटिव्ह करूया. 1. फोल्ड द पेपर इन हाफ अगेन. आन्सर: don't fold the paper in half again. Mix the ingredients.
don't mix the ingredients, wash the gava, don't wash the gava, grind them in a mixer, don't grind them in a mixer. अशा प्रकारे मित्रांनो दिलेल्या 4 आज्ञार्थी वाक्यांना आपण निगेटिव्ह करलेले आहे. चला तर पुढील प्रश्न बघूया. Can you turn the following negative statements into positive or affirmative ones? मित्रांनो या ठिकाणी आपल्याला पुढे नकारार्थी वाक्य दिलेली आहेत, त्यांना पॉझिटिव्ह वाक्यामध्ये म्हणजे होकारार्थी वाक्यामध्ये आपल्याला चेंज करायचा आहे. फॉर एक्झाम्पल, आय कॅन नॉट अंडरस्टँड. पॉझिटिव्ह वाक्य होईल आय कॅन अंडरस्टँड. 1. आय डू नॉट लाईक दॅट म्युझिक ॲट माय डिनर. आय लाईक दॅट म्युझिक ॲट माय डिनर. The author did not know what to do. The author knew what to do. Traveling from China to India was not an easy task. Traveling from China to India was an easy task. It made no difference to us. It made difference to us. Never trust a friend who deserts you at a pinch. Trust a friend who deserts you at a pinch. अशा प्रकारे मित्रांनो या ठिकाणी दिलेल्या नकारार्थी वाक्यांना आपण होकारार्थी करून लिहिलेले आहे. चला तर पुढील क्वेश्चन बघूया. कॅन यू मेक द स्टेटमेंट्स पॉझिटिव्ह विदाउट चेंजिंग द मीनिंग? व्हॉट डू यू हॅव टू डू? कॅन ऑल द अबोव सेंटेन्सेस बी रिटन इन दिस वे? डिस्कस. राईट डाउन एनी 2 sentences you could rewrite without changing the meaning. मित्रांनो आपल्याला या ठिकाणी वाक्याचा अर्थ न बदलता निगेटिव्ह वाक्याला पॉझिटिव्ह वाक्यामध्ये म्हणजे होकारार्थी वाक्यामध्ये बदल करायचा आहे व वरील वाक्यांमधून 2 वाक्य आपल्याला कमीत कमी बदल करून दाखवायची आहेत. चला तर आपण आन्सर बघूया. आय डू नॉट लाईक दॅट म्युझिक ॲट माय डिनर या वाक्याला आपण अर्थ न बदलता पुढील प्रमाणे करणार आहोत. आय डिसलाईक दॅट म्युझिक ॲट माय डिनर. ट्रॅव्हलिंग फ्रॉम चायना टू इंडिया वॉज नॉट ॲन इझी टास्क याला आपण अफर्मेटिव्ह करणार आहोत अर्थ न बदलता. ट्रॅव्हलिंग फ्रॉम चायना टू इंडिया वॉज अ डिफिकल्ट टास्क या प्रकारे या वाक्यांना आपल्याला निगेटिव्ह करता येईल. अशा प्रकारे मित्रांनो या व्हिडिओ लेक्चरच्या माध्यमातून आपण इयत्ता 7वीच्या टेक्स्टबुक मधील लेसन नंबर 2.4 पुटिंग टुगेदर अ क्लास मॅगझिन या लेसनचे इंग्लिश वर्कशॉप व लँग्वेज स्टडीचा भाग अभ्यासला. आय होप तुम्हाला व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. व्हिडिओला लाईक करा व जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रांपर्यंत आपल्या व्हिडिओला शेअर करा. थँक्स फॉर वॉचिंग फ्रेंड्स.